हेलो आम यस सर। हाँ एवा एफ ऑफ एक्स आई जी ऑफ एक्स आर द टू फंक्शंस एज एक्स टेंड्स टू ए वी आर गेटिंग ऑफ द वैल्यू ऑफ द लिमिट एज 0/0 और इनफिनिटी अपॉन इनफिनिटी। यस सच लिमिट्स दीज फॉर्म्स आर कॉल्ड इनडिटर्मिनेट फॉर्म्स इन मैथमेटिक्स। वी हैव नॉट डिफाइंड इट्स वैल्यू अंटिल गेटिंग हेलो ओके such limits are evaluated yes such limits are evaluated by kasa solve kutla rule ni solve karto he apan hello hello limiting l hospital rule yes such limits are evaluated by using l hospital rule getting हेलो हेलो यस सर समस्या सर्वांना व्यवस्थित हेलो ठीक है आता बघूया आपण एल हॉस्पिटल रूल। व्हाट इज एल हॉस्पिटल रूल? एल हॉस्पिटल रूल का सांगतो हाँ लिमिट हे बघा एक्स टेंड्स टू झिरो f of x upon g of x याची x tends to a असेल सपोज तर बाय एल हॉस्पिटल रूल तुम्ही कसं लिहू शकता लिमिट x tends to a f dash of x upon g dash of x बरोबर आहे का वेअर हे कधी g dash of a ची व्हॅल्यू किती नसायला पाहिजे नॉट इक्वल टू झिरो ओके that value should not be equal to zero. We have to repeat this process until you will not get some finite answer. Getting? This is the L hospital rule. Numerator cha separate derivative and denominator cha separate derivative. Getting? Hello? Hello? Yes, numerator separate derivative, yes, denominator cha separate derivative. Samajha se sarvana? Yes? Yes, sir. Yes. ओके ठीक आहे आता बघूया आपण पुढे लेट्स राइट डाउन द थेरॉटिकल फॉर्म नाउ ठीक आहे राइट डाउन I will write here. First, I will clear the board and then I will write the statement. Otherwise, 1 minute. I will share a PDF now. That will be okay. Yes, it is visible for everyone now. Yes, sir. We can write the definition fast so that I have shared this screen to you. हाँ डेफिनेशन यस एवरीवन राइट ऑन इफ एफ ऑफ एक्स एंड जी ऑफ एक्स आर द डिफरेंशिएबल फंक्शंस आर द डिफरेंशिएबल फंक्शंस एज एक्स टेंड्स टू ए एज एक्स टेंड्स टू ए एज एक्स टेंड्स टू ए देन इट्स वैल्यू of the form then its value of the form zero ki value 0/0 infinity upon infinity 0 into infinity infinity minus infinity 1 raised to infinity infinity raised to 0 and 0 raised to 0 asha total kiti hai 7 hai 7 indeterminate forms okay we are getting its value as 0/0 infinity upon infinity 0 into infinity infinity minus infinity 1 raised to infinity infinity raised to 0 and 0 raised to 0 are called indeterminate forms are called indeterminate forms such limits are evaluated by using L hospital rule such limits are evaluated by using L hospital rule
Hello? Written? Yes. Yes, sir. Okay. Let's go for the next. L hospital rule now. Right on L hospital rule. Kaya sangto? Limit x tends to 0. Here. Limit x tends to a mana kima 0 mana kai farak padat nahi. Limit x tends to a suppose f of x upon g of x is equal to. Jar mi 0 ghetla tate particular hui. We want in general form x tends to a f of x upon g of x is equal to. Yes. G dash of A is not equal to 0. Written everyone? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Huh. Next, results of limits. Results of limits. Limits value. Agodar apan check karo ani mag lihun diga. Limit x tends to 0. Sine x upon x. What is the value? 1. One. Its value is 1. आणि याला आता reversely पण consider करू शकता है. Limit x tends to 0. X upon sin x. हा तुम्ही 12th मध्ये घेतला नव्हता. बरोबर आहे? नाही. हा तो reverse पण त्याची value 1 असे येणार आहे. कसं? हे 0 upon 0 आहे. Sin 0 0, x at 0 0. म्हणजे कुठल्या फॉर्म मध्ये आला? 0 upon 0. 0 upon 0. L hospital use केलं तर किती येतं हे? Cos x upon 1. Cos 0 किती असतो? 1. आलं का 1? Similarly, इथं पण तसंच केलं 0 upon 0 ला 1 upon cos 0 येतो 1 upon cos 0 means 1 getting hello yes yes आलं लक्षात first result similarly हा same result अजून कशासाठी असाच एक limit x tends to tan x upon x okay limit tan x upon x okay which is equal to 1 which is equal to limit x tends to 0 x upon tan x आणि अजून एक रिझल्ट आहे बघा लिमिट x tends to 0 x raised to 1 by x yes its value is also 1 okay these are the limits of some results of limits भरपूर रिझल्ट आहेत पण आपल्याला जे लागणार आहेत मी तेवढे कन्सिडर केले ठीक आहे इन द सेट ऑफ द रिझल्ट राइट ऑन फर्स्ट आहे इथं आहेत बघा लिहिलेत मी तिन्ही पण रिझल्ट्स It is visible for everyone clearly? Yes, sir. Yes, sir. Don't. Complete this result. Yes, sir. Complete, sir. ओके त्याच्यानंतर घ्या सेकंड एक हे दिस इज नॉट द पार्ट ऑफ द सिलेबस ऍक्च्युअली प्रॉपर्टीज ऑफ इन्फिनिटी मी असंच ऍड केलेला पॉइंट येतो आपल्याला माहित असायला पाहिजे फक्त ठीक आहे आपण जनरली म्हणतो इन्फिनिटी मीन्स इन्फिनिटी पॉझिटिव्ह इन्फिनिटी इट इज अ लार्जेस्ट नंबर
Yes, it is largest number. And minus infinity, it is a smallest number. It is a smallest number. जर आपण इनडिटर्मिनेट आणि इन्फिनिटी इनडिटर्मिनेट असं कोणाला वाटतं का की इनडिटर्मिनेट मीन्स इन्फिनिटी हॅलो असं कोणाला वाटत नाही ना इनडिटर्मिनेट मीन्स इन्फिनिटी इन्फिनिटी इज सम फायनाईट मीन्स काय म्हणतो आपण त्याला लार्जेस्ट नंबर असं कन्सिडर केला जातो आणि मायनस इन्फिनिटी इट इज कन्सिडर्ड एज अ स्मॉलेस्ट नंबर गेटिंग हॅलो जो आपण सांगू शकत नाही बरोबर आहे का माझं इनडिटर्मिनेट वेगळा इन्फिनिटी वेगळा लक्षात ठेवा नाहीतर परत कन्फ्यूज होऊ नका नाहीतर मला पण कन्फ्यूज करू नका ठीक आहे लक्षात आलं सर्वांच्या तुम्ही आतापर्यंत जो मॅथ्स बघितलाय प्रत्येक ह्याच्यावरती काही ना काही रिस्ट्रिक्शन आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा रिझल्ट व्हॉट इज द रिझल्ट ए मायनस बी ए प्लस बी व्हॉट इज द रिस्ट्रिक्शन ऑन दिस फॉर्म्युला याच्यावरती रिस्ट्रिक्शन का प्रत्येक नंबर साठी होल्ड करत आहे No. What is the restriction on this one? A square minus B square. No, no, no. A, B वरती काय रिस्ट्रिक्शन असतं की जेणेकरून हा रिझल्ट प्रत्येक वेळेस होल्ड करतो म्हणजे करेक्ट येतो हे कधी होल्ड करतं A इज नॉट इक्वल टू B. साठी हा रिझल्ट आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज नॉट ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू ए मायनस बी इंटू ए प्लस बी जर हा रिझल्ट तुम्ही ए इज इक्वल टू बी ला पण चालतो असं जर म्हणलं त्याच्यावरनं भरपूर कॉन्ट्राडिक्स रिझल्ट तयार होतील येतं का लक्षात ते वन इज इक्वल टू मायनस वन वन इज इक्वल टू टू वगैरे युट्यूबवरती जर तुम्ही सर्च केलं ना तुम्हाला असे रिझल्ट मिळून जातील बघा तर कशावरून आले असं रिझल्ट आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर ए मायनस बी ए प्लस बी अरे पण तो कधी चालतो जर ते दोन्ही सेम नसतील तरच गेटिंग हॅलो हे सांगितलं हे पण तुम्हाला सांगितलं गेलं असेल पण तुम्ही ते विसरलाय तुम्ही लक्षात फक्त तेवढंच ठेवलेलं आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू ए मायनस बी ए प्लस बी लक्षात आलं असे रिस्ट्रिक्शन आहेत त्यातलंच आपण आता इन्फिनिटी घेतोय ठीक आहे पहिला आणि इम्पॉर्टंट वन हे थोडस मी एक्सप्लेन करतो व्हॉट इज द फर्स्ट वन फर्स्ट प्रॉपर्टी काय आहे जर कॉन्स्टंट टर्म रेस टू इन्फिनिटी असेल कॉन्स्टंट टर्म रेस टू इन्फिनिटी असेल तर तीन के जर तुमचा के जर तुमचा एक पेक्षा मोठा असेल इफ इट इज ग्रेटर दॅन वन इट गोज टू इन्फिनिटी इट्स व्हॅल्यू विल बी इन्फिनिटी मी बघा करून दाखवतो सपोज टू आहे टूचा स्क्वेअर किती येतोय फोर आता कॉन्स्टंट मी ग्रेटर दॅन वन कन्सिडर केलाय बरोबर आहे कॉन्स्टंट थ्रीचा स्क्वेअर सॉरी टूचा क्यूब टू रेस टू फोर टू रेस टू फाईव्ह इट इज इन्क्रीजिंग येस व्हॉट विल द लास्ट व्हॅल्यू टू रेस टू इन्फिनिटी नंबर घेतला मी ग्रेटेस्ट नंबरला व्हॅल्यू माझी किती येणार आहे समजते का बघा क्लिअर आहे व्यवस्थित गेटिंग देअर फोर के रेस टू इन्फिनिटी इज इक्वल टू इन्फिनिटी इफ द व्हॅल्यू ऑफ के इज ग्रेटर दॅन वन अंडरस्टूड एव्हरी वन Yes, sir. Now, let's go for the second observation. What is the second observation? If it is less than 1, what happens? Suppose 0.2 consider karo. 0.2 is a square. What is the value? 0.4. Yes, it is? 0.04. It is 0.04. Getting? 0.2 is a cube. 0.08 याच्यापेक्षा लहान झाला 0.2 रेस टू यस फोर 0.00 बरोबर आहे गेटिंग एम आय करेक्ट 0.2 रेस टू फाईव्ह 0.0032 कसा होतोय कमी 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 होत चाललाय एम आय करेक्ट
मग जर मी 0.2 रेस्ट टू जर मी इन्फिनिटी पॉवर घेतली तर व्हॅल्यू किती येणार आहे शेवटचा स्मॉलेस्ट पॉझिटिव्ह नंबर मी जर म्हणला तर स्मॉलेस्ट व्हॅल्यू इट विल नॉट बी नेगेटिव्ह वाय कारण आपण नंबर कसा घेतलाय नंबर पॉझिटिव्ह नंबर कन्सिडर करतोय ना आपण गेटिंग येते लक्षात इट विल नॉट बी नेगेटिव्ह द लास्ट लिस्ट व्हॅल्यू इट विल बी झिरो गेटिंग एम आय करेक्ट यस सर ओके म्हणून इथे व्हॅल्यू आले झिरो इथे इन्फिनिटी आणि हा इनडिटर्मिनेट फॉर्म आहे आपला के वन रेस टू इन्फिनिटी माहित नाही किती येत आहे आजपर्यंत तरी माहित नाही आहे ठीक आहे जर तुम्ही काय रिसर्च करून तयार केलं तर चांगली गोष्ट आहे वन रेस टू इन्फिनिटी पण पॉवर वनच असते ना कशाची वन ची पॉवर किती पण असली तरी वनच असते तुम्हाला एवढं शिकवलं गेलं वन रेस टू एनिथिंग वन रेस टू एनिथिंग इज इक्वल टू वन एनिथिंग नाही बाळ इथं हे एनिथिंग नाही फायनाईट नंबर वन रेस टू एनी फायनाईट नंबर इट्स व्हॅल्यू इज वन इट्स व्हॅल्यू इज वन गेटिंग लक्षात येते का बघा फायनाईट नंबर जो तुम्हाला नंबर सिस्टीम मधला माहिती आहे असा कुठलाही नंबर इट्स व्हॅल्यू इज गेटिंग लक्षात आलं का तुम्ही सांगितलं ना मी तुम्ही जेवढं झालं मॅथ्स आपला फक्त पर्टिक्युलर झालाय तो आता तो एक्सपांड होणार ठीक आहे प्रत्येकातली एक्सेप्शन गोष्ट कन्सिडर करावी लागेल हॅलो सर एनिथिंग रेस्ट टू इन्फिनिटी इन्फिनिटी एनिथिंग रेस्ट टू इन्फिनिटी नाही नॉन झिरो एनिथिंग रेस्ट टू इन्फिनिटी नाही असं नाही डिपेंड्स अपॉन दिस व्हॅल्यू आता इथंच घेतलंय मी के जर तो लेस दॅन वन असला तर झिरो आला जर तो ग्रेटर दॅन लेस दॅन वन ला झिरो ग्रेटर दॅन वन ला इन्फिनिटी आणि इक्वल टू वन ला तो इनडिटर्मिनेट येतो निगेटिव्ह व्हॅल्यू साठी काही निगेटिव्ह व्हॅल्यू साठी नॉट डिफाईन मॅडम माहित नाही ना ते कुठेपर्यंत जाणार आहे minus 1 raised to infinity we cannot define this value getting yes sir clear hai he lakshya three observations yes sir okay write on this one written everyone hello yes sir okay next baghuya par parat asas kai additional points hai tumchyakade aplyakade इन्फिनिटी चेस हा सेकंड बघा एवढे पाच आहेत घेतलेत मी तसे भरपूर प्रॉपर्टीज आहे इन्फिनिटीच्या पण मी एवढ्याच कन्सिडर करतो साधारण आपलं बेसिक फक्त क्लिअर असावं हा इथं बघा आपण काय म्हणतो एनिथिंग इन टू इन्फिनिटी आन्सर काय म्हणतो इन्फिनिटी म्हणतो बरोबर आहे एनिथिंग इन टू इन्फिनिटी हे एनिथिंग इन टू इन्फिनिटी नाही आहे ते काय आहे नॉन झिरो नॉन झिरो टर्म इन टू इन्फिनिटी नॉन झिरो टर्म इन टू इन्फिनिटी इट इज इन्फिनिटी येते का लक्षात बघा इफ दॅट के शुड नॉट बी इक्वल टू झिरो इफ इट इज झिरो झिरो इन टू इन्फिनिटी माहित नाही ही व्हॅल्यू येते का लक्षात हॅलो ही मॅथमॅटिक्स मध्ये अजून तरी डिफाईन झालेली नाही आहे किती येते गेट आय हॅलो ओके पुढचं आहे आता म्हणायचं सोडून द्यायचं एनिथिंग इन टू इन्फिनिटी नॉन झिरो नंबर इन टू इन्फिनिटी इट इज इन्फिनिटी गेट एम हॅलो हा कॉन्स्टंट टर्म मध्ये जर तुम्ही इन्फिनिटी ऍड केला इट इज इन्फिनिटी नो डाऊट के बिलॉंग्स टू द रियल नंबर्स कुठलाही नंबर्स तुम्ही ऍड करा इट गिव्ह द आन्सर इन्फिनिटी मोठ्या सेटमध्ये अजून थोडा ऍड केला तर काय होणार आहे तो सेट अजून मोठा होईल सेट आणि सर्वात मोठा सेट सो नंबर आपण कन्सिडर केलाय इन्फिनिटी बरोबर आहे आता कॉन्स्टंट मायनस इन्फिनिटी हे बघा हे इंटरेस्टिंग आहे कॉन्स्टंट एनी कॉन्स्टंट मायनस इन्फिनिटी इज इक्वल टू इन्फिनिटी पण कधी दॅट व्हॅल्यू शुड नॉट बी इक्वल टू इन्फिनिटी
इन्फिनिटी मैनस इन्फिनिटी आंसर जीरो लक्षात येते का इन्फिनिटी मधून इन्फिनिटी काढला की आंसर जीरो माहित नाही इन्फिनिटी मीन्स लार्जेस्ट नंबर म्हणतो मी वी कॅनॉट इमॅजिन व्हॉट शुड व्हॉट विल बी इट्स व्हॅल्यू एक्झॅक्ट व्हॅल्यू गेटिंग हॅलो सर मायनस इन्फिनिटी आयला पाहिजे के मायनस इन्फिनिटी के मायनस इन्फिनिटी मायनस इन्फिनिटी काही का असेल ना असं आपण के मायनस इन्फिनिटी इज इक्वल टू मायनस इन्फिनिटी पण हे कधी पॉसिबल आहे के नॉट इक्वल टू इन्फिनिटी नॉट इक्वल टू माइनस नॉट इक्वल टू इन्फिनिटी ओके ही व्हॅल्यू डिफाइन नाही का काय माहित नाही मला तर माहित नाही म्हणजे ही व्हॅल्यू तरी अजूनपर्यंत एक्झिस्ट केली नाही कोणी त्यासाठी काय असं प्रूफ वगैरे कोणी दिलं नाही म्हणून ही व्हॅल्यू अजून पण इनडिटर्मिनेटच्या सेटमध्ये आहे इन्फिनिटी मायनस इन्फिनिटी गेटिंग इन्फिनिटी मधून कुठला तरी कॉन्स्टंट कमी केला किंवा कुठल्या कॉन्स्टंट मध्ये इन्फिनिटी कमी केला हे कधी एक्झिस्ट होतं जर तो कमी केलेला नंबर इन्फिनिटी नसेल तर एम आय करेक्ट एम आय करेक्ट हॅलो हॅलो पण प्लस ला काय प्रॉब्लेम येत नाही ऍड केला नंबर कसाही नंबर ऍड करा इट गिव्ह आन्सर इन्फिनिटी ओके आलं लक्षात आता के अपॉन इन्फिनिटी कॉन्स्टंट नंबर अपॉन इन्फिनिटी किंवा कॉन्स्टंट अपॉन झिरो किती येत असतो इन्फिनिटी बरोबर ह्यालाच फक्त रिअरेंज केलं के अपॉन इन्फिनिटी इज इक्वल टू झिरो कधी के इज नॉट इक्वल टू इन्फिनिटी k is not equal to infinity getting hello am I clear yes sir everyone understood infinity some properties of infinity I have clear hello yes sir आता जाऊया पुढे एक्झाम्पल ओके लेट मी शेअर माय व्हाईट बोर्ड मी कन्सिडर करतोय एक्झाम्पल एक्झाम्पल टाइप वन मी साधारण हे दोन टाइप मध्ये तीन टाइप मध्ये डिवाइड केले प्रॉब्लेम झिरो अपॉन झिरो इन्फिनिटी अपॉन इन्फिनिटी हे ट्वेल्थ स्टँडर्ड मध्ये तुम्हाला झालेलं आहे ठीक आहे याचे एक्झाम्पल फर्स्ट फर्स्ट एक्झाम्पल इव्हॅल्युएट इव्हॅल्युएट x tends to limit x tends to 0 x into e raised to x minus a log of 1 plus x divided by x square it is visible for everyone clearly yes okay. Written the problem yes sir okay I will solve the problem now just observe let write on the given example as capital L is equal to limit x tends to 0 x e raised to x minus log of 1 plus x upon x square आता इथे मला एल हॉस्पिटल रूल युज करण्यासाठी तो फॉर्म कसा पाहिजे एकतर तो 0 अपॉन 0 पाहिजे किंवा एकतरी तो इन्फिनिटी अपॉन इन्फिनिटी पाहिजे चेक करा बरं हा कुठल्या फॉर्म मध्ये येतोय 0 अपॉन 0 बरोबर आहे का बघा 0 इंटू परत फायनाईट नंबर 0 मायनस log 1 log 1 ची व्हॅल्यू 0 यस log 1 इज इक्वल टू 0 log इन्फिनिटी इज इक्वल टू इन्फिनिटी हे मी सांगितलं वाटतं हां log ऑफ 0 इज इक्वल टू मायनस इन्फिनिटी यस आता हा कुठला फॉर्म आहे 0 अपॉन 0 बाय एल हॉस्पिटल रूल बाय एल हॉस्पिटल रूल हां काय सांगतो तो न्युमरेटरचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह घ्या
डिनोमिनेटरचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह घ्या. ओके हा हॅलो बरोबर आहे. यस सर. हा न्यूमरेटर मध्ये आता प्रोडक्ट लॉ अप्लाय करावं लागेल. एक्स इंटू ई रेस्ट एक्सचा डेरिव्हेटिव्ह, ई रेस्ट एक्स ऍज इट इज एक्स चा डेरिव्हेटिव्ह वन प्लस एक्स ऍज इट इज ई रेस्ट एक्सचा डेरिव्हेटिव्ह माइनस लॉग एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह वन अपॉन वन एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश. एफ डॅश पण त्याचा किती येतोय वन डिवायडेड बाय एक्स स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह. आता चेक करा हा कुठला फॉर्म आहे. पहिला आला वन प्लस झिरो मायनस वन कुठला फॉर्म आला हा झिरो. एम आय करेक्ट. हॅलो व्यवस्थित चेक करा बघा येतोय का बघा ते मी म्हणतोय म्हणून म्हणू नका. ओके हा पहिला वन झिरो हा वन म्हणजे वन वन गेला झिरो अपॉन झिरो. ओके झिरो अपॉन झिरो लिहिलं की परत याच हॉस्पिटल रूल मी इकडे युज करू इथं युज करतो लिमिट लिहायची गरज नाही एकदा लिहिलं सफिशियंट आहे. थेरॉटिकल ई रेस्ट एक्स डेरिव्हेटिव्ह ई रेस्ट एक्स मायनस एक्स इंटू ई रेस्ट एक्स डेरिव्हेटिव्ह आताच घेतला होता आपण ई रेस्ट एक्स इंटू वन प्लस एक्स इंटू ई रेस्ट एक्स मायनस वन अपॉन एक्स चा डेरिव्हेटिव्ह किती येतो. वन अपॉन एक्स चा डेरिव्हेटिव्ह मायनस वन अपॉन एक्स स्क्वेअर बरोबर आहे का. वन अपॉन एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह नवीन आहे का रिझल्ट डी बाय डी एक्स ऑफ वन अपॉन एफ ऑफ एक्स मायनस वन अपॉन एफ ऑफ एक्स चा स्क्वेअर इंटू यस इंटू एफ डॅश ऑफ एक्स. आता इथं माझा एफ ऑफ एक्स किती आहे वन प्लस एक्स वन प्लस एक्स चा स्क्वेअर विथ नेगेटिव्ह साईन इंटू परत डेरिव्हेटिव्हचा वनच येतोय. गेट आहे. हॅलो हॅलो यस सर. डिवायडेड बाय टू. आता तुमचा डिनॉमिनेटर फायनाईट आलाय एक्झाम्पल इज ओव्हर नाव जस्ट गो फॉर द न्युमरेटर. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ न्युमरेटर ई रेस टू झिरो वन प्लस वन प्लस झिरो मायनस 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 परत प्लस झाला हा इथला एक मायनस इथला एक मायनस वन अपॉन वन म्हणजे किती येत आहे थ्री बाय टू वन. हा ओके हा डिवायडेड बाय टू देअरफोर एल इज इक्वल टू थ्री बाय टू. आलं का आन्सर सर्वांचं समजलं का. यस ओके कम्प्लीट करा. हे सर्वांना माहिती असेल लॉग वन झिरो ठीक आहे ऍड केलेलं असेल त्यामुळे मी रिस्क एक्झाम्पल समजलं का बघा सर्वांना व्यवस्थित. कंप्लीट केलं. हॅलो हॅलो एव्हरीवन. हॅलो कंप्लीट सर. यस सर. कंप्लीटेड सेकंड एक्झाम्पल. मी बुकलेट ओपन करू का त्यातलं एक्झाम्पल. Let's consider one more example. Limit. Second. Limit.
x tends to 0, yes. E raised to sin x minus 1 minus x upon x square. मैं सॉल्व कर दे हैं, ओके, आई विल सॉल्व दिस एग्जांपल, जस्ट ऑब्जर्व, लेट, व्हाट इज आवर फर्स्ट स्टेप, राइट ऑन द एग्जांपल, लिमिट, एल इज इक्वल टू एक्स टेंस टू जीरो, ई रेस टू साइन एक्स माइनस वन माइनस एक्स अपॉन एक्स स्क्वायर, ट्राई टू आइडेंटिफाई द इनडिटर्मिनेट फॉर्म फर्स्ट, हाँ कुठला येणार आहे डिनोमिनेटर किती आला झिरो व्हाट इज अबाउट न्यूमरेटर झिरो ई रेस टू झिरो म्हणजे काय आला हा वन वन मायनस वन बरोबर आहे का बाय एल हॉस्पिटल रूल बाय एल हॉस्पिटल रूल लिमिट एक्स टेंड्स टू झिरो हाँ किती येतो न्यूमरेटरचा डेरिवेटिव 2x e raise to sin x चा डेरिवेटिव e raise to sin x into sin x चा डेरिवेटिव cos x minus 0 minus 1 divided by 2x आता चेक करा बरं कुठला फॉर्म येतो याचा न्यूमरेटर झिरो आला सॉरी डिनोमिनेटर झिरो ई रेस टू झिरो परत हा आला वन वन मायनस वन झिरो झिरो परत डेरिवेटिव्ह घ्या त्याचा डिनोमिनेटरचा डेरिवेटिव्ह टू बरोबर आहे न्यूमरेटर आता ई रेस टू एक्स साइन एक्स इंटू कॉस एक्स आहे वी हॅव टू यूज यस वी हॅव टू यूज प्रोडक्ट रूल ना प्रोडक्ट रूल यस साइन एक्स चा डेरिवेटिव्ह सॉरी कॉस एक्स डेरिवेटिव माइनस साइन एक्स ई रेस टू साइन एक्स एज इट इज ओके प्लस कॉस एक्स एज इट इज ई रेस टू साइन एक्स डेरिवेटिव ई रेस टू साइन एक्स इनटू कॉस एक्स ओके हा झिरो गेला वन चा डेरिवेटिव झिरो झिरो गेटिंग नाउ आवर डिनोमिनेटर इज फायनाइट लेट्स चेक द वैल्यू ऑफ न्यूमरेटर पहिली वैल्यू साइन एक्स ने याला मल्टीप्लाय म्हणजे हे आलं माइनस झिरो प्लस इकडचा वन बरोबर आहे का एल इज इक्वल टू वन बाय टू कसं झिरो लक्षात आलं ना साइन झिरो परत फायनाइट नंबर झिरो येणार कॉस झिरो वन हा पण वन आणि हा पण वन म्हणजे तीन वन असले तरी पण आन्सर किती यायला वनच ना हॅलो येस सर कम्प्लीट करा कंप्लीट सर ओके नेक्स्ट थर्ड एग्जांपल लिमिट एक्स टेंड्स टू झिरो लॉग ऑफ टॅन टू एक्स अपॉन लॉग ऑफ टॅन एक्स
Yes. Can you solve this one? Hello? Let? Yes. Okay. Zero infinity. Log of tan of or 2x upon yes. Log of tan x. Kiti a kutla form hai ha? Infinity. Infinity upon infinity. Yes. By an hospital loop. लिमिट एक्सटेंड्स टू जीरो न्यूमरेटर चा डेरिवेटिव सांगा चला लॉग टैन एक्स चा डेरिवेटिव 1 अपॉन टैन 2x 1 अपॉन टैन 2x हां इनटू x स्क्वायर 2x हां और 2 इनटू 2 यस डिवाइडेड बाय टैन एक्स चा डेरिवेटिव 1 अपॉन टैन एक्स x स्क्वायर x x स्क्वायर गेटिंग Okay. Now, just this take 2 outside of the bracket. Okay. And you sagla sine and cos madhe convert kara. Karan apalya tyachi value sopya lihayla idat. Tan 2x tan x varti gela numerator la. Mhanje to kasa yenar aahe? Sin x divided by cos x. Barobar aahe? Ani ha tan x denominator la aahe. To numerator la gela mhanje kasa yenar aahe? Cos 2x upon sin 2x. Barobar aahe? आता रिवर्स होणार तो इनटू 1 अपॉन sec² आहे 1 अपॉन sec² म्हणजे cos² आणि हा sec² 2x कसा येणार आहे cos² 2x का लिहिलं असं मी मला त्याच्या व्हॅल्यूज माहिती आहेत एवढं एकच कारण आहे त्याच्या मागचं ठीक आहे हॅलो हॅलो यस सर हां आता बघा हे बघा मी आता ह्याला अरेंज करतो तो 2 मी आत घेतो इथं बघा इथं साइन एक्स दिसतंय क्लियर आहे हे कॉसचा मला काहीच प्रॉब्लेम नाही कारण कॉस 0 किती येतोय 1 बरोबर आहे मला फक्त साइन एक्सचा प्रॉब्लेम आहे आता तो साइन एक्स मी कसा कॅन्सल करू शकतो एनी गेसेस हॅलो हाऊ टू कॅन्सल साइन एक्स कॉस एक्स कसं कॅन्सल करू शकतो मी हां sin 2x is equal to 2 sin x cos x लिहायचं sin sin कॅन्सल करायचं गुड माझ्यापेक्षा पुढे गेला बरं ठीक आहे राहू द्या चल गुड हो ना ठीक आहे चालतंय बरं का त्यांचं पण मी काय करतो ह्याला sin x अपॉन x च्या लँग्वेज मध्ये लिहितो हे बघा sin x अपॉन x त्यांची मेथड सोपी होती पण आपल्याला हा रिझल्ट यूज करायचा आहे tan किंवा sin आलं तर अँगल सेम करायचा मल्टिप्लाइड बाय x येणार बरोबर आहे बरोबर आहे का बघा माझं त्याच्यानंतर साईन टू एक्स साठी मी काय करतो या साईन टू एक्स ला साईन टू एक्स उलट झालं टू एक्स अपॉन साईन टू एक्स काय केलं मी ऑलरेडी टू होता तिथं बरोबर आहे परत एकदा न्यूमरेटर मध्ये एक एक्स घेतला परत डिनॉमिनेटर मध्ये एक एक्स घेतो बरोबर आहे का बघा माझं हॅलो एम आय करेक्ट हॅलो समजलं का मी काय केलं हे सर रिपीट सांगता काय केलं नाहीतर बेस्ट वे यूज द मेथड ऑफ आता कोणी सांगितलं होतं ते पुट द व्हॅल्यू ऑफ दिस वन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस वन साइन कोसाइन एक्स कॉस एक्स यस साइन साइन कॅन्सल म्हणजे काय राहिलं हा 2 आणि हा 2 पण गेला बरोबर आहे काय राहिलं सगळीकडे कॉस राहिलं म्हणजे व्हॅल्यू किती येते येस व्हॅल्यू किती येते आन्सर 1 येते 1 क्लिअरली द आन्सर इज 1 l इज इक्वल कारण सगळ्या व्हॅल्यू तुम्ही 1 सगळीकडे 1 1 1 1 च येणार आहे सिंपली कॅन्सल वी गेट द व्हॅल्यू 1 ठीक आहे हॅलो येस कंप्लीट कर सर एकदा डबल सांगा आत्ताची आत्ताचं हॅलो हां हां यस सर कुठली स्टेप एक्सप्लेन करू म्हणतो ही का इथं साइन 2x ची व्हॅल्यू टाकलेली हॅलो हां यस सर हे साइन 2x ची फक्त इथं व्हॅल्यू लिहिली ह्या साइनला साइन गेला ओके इथं बाहेर एक 2 आहे तो एक 2 आणि हा 2 गेला
म्हणजे सगळ्या होल फंक्शन मध्ये काय काय राहिलं फक्त इथं कॉस टू एक्स कॉस एक्स कॉस स्क्वेअर एक्स कॉस स्क्वेअर टू एक्स कॉस एक्स बरोबर आहे. सगळीकडे कॉस राहिला आणि कॉस झिरो ची व्हॅल्यू किती आहे कॉस झिरो ची व्हॅल्यू वन वन इंटू वन इंटू वन डिवायडेड बाय वन इंटू वन इंटू वन किती येणार आन्सर वन गेट आहे. यस सर कम्प्लीट कर. कम्प्लीटेड लास्ट एक्झाम्पल घेऊन आपण थांबूया इथं. फोर्थ लिमिट एक्स टेंड्स टू झिरो कॉटेक्स अपॉन लॉग एक्स अपॉन कॉटेक्स लॉग एक्स अपॉन यस कॉटेक्स. आणि पाचवं एक्झाम्पल एक होमवर्कसाठी देतो फक्त सेम आहे आता आपण सॉल्व केलेलं आहे. लिमिट एक्स टेंड्स टू झिरो लॉग ऑफ साइन टू एक्स अपॉन लॉग ऑफ साइन एक्स. ओके एक एक्झाम्पल होमवर्क साठी कम्प्लीट दिस वन कमी सॉल्व करू दे. एल इज इक्वल टू लिमिट एक्स टेंड्स टू झिरो लॉग एक्स अपॉन कॉट एक्स यस लॉग झिरो अगेन इन्फिनिटी ठीक आहे बाय एल हॉस्पिटल रूल. डेरिवेटिव हा लॉग एक्स चा डेरिवेटिव वन अपॉन एक्स कॉटेक्स चा डेरिवेटिव मायनस कोस एक्स स्क्वेअर एक्स. आता लगेच साइन अँड कॉस मध्ये कन्वर्ट करा कसं येतं हे वन अपॉन कोस एक्स स्क्वेअर मीन्स साइन स्क्वेअर एक्स अपॉन एक्स. ओके आता बघा हे साइन स्क्वेअर आहे अँगल जर मला सेम करायचं असेल तर काय करावं लागेल एक्स नी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करावं लागेल बरोबर आहे का बघा बरोबर आहे. आणि व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ दिस वन एज एक्स टेंड्स टू झिरो ओके हा आला मायनस वन इंटू एक्स व्हॅल्यू L is equal to what is value zero आलं का. मी इथं काय केलं मी मगाशी म्हणत होतो बघा तुम्हाला साइन एक्स आलं की अँगल एक्स ऍडजस्ट करायचा मल्टिप्लाय डिवाइड सपोज टॅन टू एक्स आला तर टॅन टू एक्स टू एक्स ने मल्टिप्लाय टू एक्स ने डिवाइड टू एक्स ने डिवाइड टू एक्स ने मल्टिप्लाय याची व्हॅल्यू येणार वन आणि याची व्हॅल्यू तर झिरो ठेवली तर आपल्याला ही व्हॅल्यू येते वन इंटू झिरो म्हणजे हे येतं साधारण झिरो. येते का लक्षात बघा जर कम्प्लीट सॉल्व्ह केलं तर येते लक्षात साइन किंवा टॅन आला तर ट्राय टू ऍडजस्ट द अँगल फर्स्ट परत डेरिव्हेटिव्ह घेत बसायचं नाही तिथे डेरिव्हेटिव्ह घेतलं तरी पण आन्सर येणारच आहे व्हाय टू टेक डेरिव्हेटिव्ह यूज द रिझल्ट. ओके हॅलो यस हा वी विल स्टॉप इट हियर टुडे इज अ मॅथमॅटिक्स टेस्ट.
on successive differentiation and partial differentiation. Getting? Hello? Yes, sir. उद्या मे बी हा चैप्टर संपेल आपला उद्या. टुडे विल बी द लास्ट डे. इनडिटर्मिनेट राहिले दोन. उद्या मला दोन लेक्चर असावेत आपले असं वाटतंय बहुते. बघूया त्या दिवशी आपण ते संपवू. ठीक आहे, थांबूया इथे आता. यस सर.